हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण अलिबागच्या ट्रिपला जातो आहे. तर हा पहिला स्टॉप आहे पळसपे फाटा. तुम्हा थालीपीठची टेस्ट कशी आहे? एक नंबर. चांगली आहे ना? एक नंबर. जर तुम्ही या साईडने अलिबागला जात असाल तर दत्तकृपा नाव आहे ना याचं. दत्तकृपामध्ये नाश्ता करून पुढे निघा. मिसळ, मेंदूवडा, पोहे सगळं चांगलं भेटतं. त्यात परत माझा मित्र थालीपीठ खातोय. चांगली टेस्ट. एकदा ट्राय करायला हवं तुम्हाला. अलिबागला जातानाच आहे. दुसरं एक बाजूलाच जोशी वडापाववाले आहेत, त्याच्याबरोबर लागूनच आहेत. असं पटकन कळणार नाही. हे बघा, डी सॅमसंग कोल्ड्रिंक हाऊस 81 वर्ष जुनं आहे. रुचकर आईस्क्रीम सोडा आहे. बघा, व्हॅनिलावाला एक द्या ना, व्हॅनिला सोडा. प्यायला हो, प्यायला. थँक्यू. एक्क्याऐंशी वर्ष जुनं आहे. त्या बघा रेट्स, त्याचे रेट्स लावलेले आहेत. तिकडे त्यांची फॅक्टरी आहे, तिथे बनवला जातो तो होममेड सोडा. अलिबागमधली ही खासियत आहे. हे बघा, मी पितोय. छोटासाच आहे. 6 टेबल आहे. ह्यांची किती प्राईस आहे काका? 38 रुपीजला ही 500 ml आहे ना? 600 ml आहे. आणि सर्व इथेच बनतं. हे कुठचे कुठचे फ्लेवर आहेत? हे हा ऑरेंज आहे, जिरा मसाला, लेमन, आईस्क्रीम सोडा आणि लास्टला लिची. ओके. आपण आता एंट्री करतोय. अशा प्रकारे साई गणेश कॉटेज, रेवदांडा. हे बघा, याच्यावर त्यांचं नाव लिहिलेलं आहे, सौ पूर्वा सुधाकर पाटील, आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही विहीर आहे. नॅचरल असं आहे, मस्त. हे बघा, नारळाची झाडं आहेत. छोटं आहे पण एकदम व्यवस्थित केलेलं आहे. सगळ्यांना कलर केलेले आहे ते बघा.
हे बघा घरटं दिसतंय. शांतता आहे, फक्त समुद्राचा आवाज येतो इकडे. ज्या समुद्रांच्या लाटा आहेत त्यांचा आवाज आहे. इकडे असं यांचं किचन आहे या बाजूला. हे बघा वुडन टेबल वगैरे केलेलं आहे. बघा टायरचा एक टेबल केलेला आहे. तीन झोके आहेत हे बघा असे. व्यवस्थित असं छोटे कॉटेजेस आहेत. हे बघा या साईडला वरच्या बाजूला पण बसायला जागा आहे, खाली पण आहे आणि प्लस या साईडला जेवणासाठी जागा आहे सेपरेट वेगळी गेलेली आहे. मागच्या बाजूचा रोड आहे हा, बीच साईडला जातो. दोन वर्षापूर्वी नव्हते. हे काय करायला गेलेले तुम्ही? होळी बघायला गेलो. होळी? बाजूला असं एक मस्त वाडी आहे. या बाजूला पण एक घर आहे. हे आता ग्रीन नेट वगैरे आलेत. पहिले ग्रीन नेट नसायचे, झापं असायची जी नारळाच्या झाडांपासून बनवलेली. तरी पासून बघूया. हे बघा छोटासा झोका बांधलाय. त्या बीचवर अशी खास पब्लिक नसते जास्त, जसे आजूबाजूच्या बीचेसवर आहे तशी इथे गर्दी नसते. आपण आलोय तो सातखानी बुरुज आहे.
हे थोडं गोवा स्टाईल आहे अलिबागमध्ये, माझो म्हणून, माझो रेस्टॉरंट. बघूया कसं आहे ते आतमध्ये. कसे दिले? 700 रुपये किलो. हे अर्धा किलो आहेत. सांगेल तो बघा. येस. कसे 200 देते सगळी काय ते 300 देते. सगळी 300 देते. साफ केलेली आहेत. साफ करून पाहिजे देते. साफ करून पाहिजे. देशील? देऊ ना. हां 250 कर ना. बरीच आहेत चालू आहे. तुम्हाला किंमत ना चालू. हे मुंबईला जायपर्यंत आणि ऐक ना, हे बाजूला बोय आहे का? मस्त वेगळी बघा. कशी दिली ती? 300. हे बघा जिवंत वाली बघा. कापून बी देते. देऊ नको थांब. डबा भरलाय ताजा एकदम फ्रेश माल. ठेव मी सांगतो तुला थांब. हां जिवंत माल. हो ताजा आत्ताचा बीट बर्फाचा भाजा. देऊ नये. नाही थांब. दोघांना काय मस्त होती. आता जे मार्केट बघतो ते एरोंडा मार्केट आहे. सुकी मच्छी, ओली मच्छी, त्या साईडला नारळ वगैरे आहेत. सुके नारळ, सुके ओले दोन्ही पण आहेत. हे बघा असे.
आता असे ठिकठिकाणी फुल कोकण फूड बाजार आहेत अलिबागमध्ये. वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत. हे खाली मसाले आहेत. कोकणी मालवणी मसाला, फिश मालवणी मसाला, मटन मसाला, पुलाव मसाला. हे बघा गावठी पोहे आहेत. दर 40 रुपये पाव लिहिलंय. हे बघा हे त्रिफळ आहेत. मच्छीच्या करीमध्ये टाकतात. ती सहसा नाही भेटत. बघा हाताने बनवलेले सगळे किचन्स वगैरे त्याच्यामध्ये दाखवलेले. ते काय चिंच आहे. ते पांढरे कांदे आहेत. तसे नारळ ठेवलेले आहेत. अशा प्रकारे दिसतो कोकण फूड बाजार. मच्छी पापड 50 रुपये. त्यामध्ये हा सुरमई पापड आहे पहिला जो हातात येतो. त्याच्यानंतर हे बघा इथे कोलंबी पापड आहेत 25 नग 50 रुपये. आणि त्याच्या खाली पापलेट लिहिलेलं आहे. पापलेट पापड आहेत म्हणजे हे बघा हे मी पहिल्यांदा बघितले आता. छान कन्सेप्ट आहे हा फिश पापडांचा. लास्ट आता आम्ही इकडे लास्ट जेवण करून बाहेर पडणार मुंबईसाठी. बघा गावकरी आगरी कोळी पद्धतीचं उत्तम घरगुती जेवण. तर बघूया जेवण कसं आहे. हे पण हॉटेलचे मालक आहेत. तुम्ही नाव सांगाल तुमचं? अंकुश टोपले. ओके. आणि हे हॉटेल किती वर्ष झाले चालू करून? हे 3 वर्ष हॉटेल चालू होते. मी पण लॉकडाऊनमुळे ते जरा 2 वर्ष बंद असल्यामुळे आता पुन्हा परत सुरुवात केलेली आहे. तर चांगली सुरुवात आहे सध्या त्याच्यात. आणि हे ॲड्रेस सांगाल मला इकडचा? हा आमचं अलिबागपासून बरोबर 3 किलोमीटर वाडगाव म्हणून गाव आहे. तिथे आमचं हे हॉटेल आहे गावकरी नावाने. सध्या तरी खूप चांगला रिस्पॉन्स आहे आम्हाला. लॉकडाऊन नंतर चांगला रिस्पॉन्स आहे. मी आता त्यामध्ये ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तर टाकून देईन. ओके. आता टेस्ट कशी आहे ती बघूया आपण. थँक्यू. बरं वाटलं भेटून तुम्हाला. पहिली प्लेट पापलेट थाली. हे आंबट तिखट आहे. पापलेट आहे. सोलकढी दिलेली आहे वाटीमध्ये. सुका जवला भाकरी कांदा लिंबू. दुसरी थाली सुरमई थाली आलेली आहे. हा बघा सुरमईचा पीस. ही सेपरेट ऑर्डर केलेली आहे. लिव्हर पेटा मसाला. तर जेवणाला चालू करूया. तर मग चांगली टेस्ट आहे. पापलेट कसं आहे? टेस्ट केलं तू? नाही खाल्लं अजून पापलेट. हा टेस्ट कर ना.
हे चांगलं आहे चांगलं एकदम मस्त. कौस्तुभ चांगले पापलेट. हे तू जाऊला जेवढं पण मस्त आहे. तर जेवणाला 5 स्टार मँगो किचनकडनं. खाऊ दे. आणि आता हा व्हिडिओ इथेच संपवूया. अलिबागचा हा लास्ट स्टॉप होता. याच्यानंतर डायरेक्ट मुंबई. तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. फ्युचर अपडेट्ससाठी, फ्युचर व्हिडिओचे अपडेट.